हाय हॅलो नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मीही मजेत. आज शेतामध्ये यायचे कारण ही सुंदर अशी टपोरी दिसणारी झेंडूची फुले मला घ्यायची होती आणि कोणत्या कोणत्या भाज्या मी घेतल्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतीलच. त्यानंतर एक सुंदर असे दृश्य माझ्या नजरेस पडले, ते व्हिडिओमध्ये शेवटी पाहायला विसरू नका. त्यानंतर माहीचे ब्लॉगिंग चालू झाले, ते म्हणजे असे काही. खूप दिवसांनी आम्ही शेतामध्ये आलो आहोत. तर शेतामध्ये यायच्या अगोदर आम्ही ठरवलं होतं की या उन्हामध्ये नको जाय, पण जाण्याच्या भोवती आम्ही आलोच. इथे माझी मम्मा फुलं गोळा करत आहे. मी तुम्हाला दाखवते आमच्या शेतामधली फुले. हे बघा माझी ही फेवरेट भाजी. मला मेथीची भाजी खूप आवडते. हे बघा. आम्ही दे ग तू कोणती. शेतामधून घरी जात असताना ह्या सुंदर अशा जास्वंदाच्या फुलांनी माझे लक्ष वेधून घेतले. वाटेतून अशी बरेच पानं, फुलं, पशु, पक्षी आणि एक सुंदर दृश्य पाहायला मिळतात. माहीने देखील पहिल्यांदाच ही सूर्यफुले पाहिली, त्यामुळे तिला देखील ते खूप आवडले. आणि हा सुंदर असा दिसणारा मोर. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.